नमस्कार, मी रुपाली शिंदे आणि आपलं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजन मध्ये। आज आपण बोलणार आहोत इंस्टाग्राम आणि त्याचे काही ट्रिक्स किंवा फीचर्स बद्दल, त्याच्या मदतीने तुम्ही इंस्टाग्राम खूप सोप्या पद्धतीने वापरू शकता। सो पहिलं आहे, असं बऱ्याचदा होतं की तुमच्या आवडता इन्फ्लुएन्सर एखादा पोस्ट करतो पण आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येत नाही। यासाठी खूप सिंपल गोष्ट करायची तुम्हाला। सो नोटिफिकेशन्स चालू करण्यासाठी त्या युजरच्या प्रोफाईलवर क्लिक करा, त्यानंतर उजव्या टॉप कॉर्नरला 3 डॉट्स दिसतील त्याच्यावर क्लिक करा। मग तुम्हाला नोटिफिकेशन्स दिसतील, त्याच्यावर क्लिक केल्यावर पोस्ट स्टोरीज असे ऑप्शन्स तुम्हाला मिळतील, ते ऑन करा। जर हे ऑफ करायचं असेल तर तुम्हाला सेम स्टेप्स फॉलो करावे लागतील आणि डोंट वरी, त्या युजरला कळणार देखील नाही। दुसरं म्हणजे आपल्या बायोमध्ये विशेष फॉन्ट हे तुम्ही वापरू शकता। सो हा एक इंस्टाग्राम बायो हॅक आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला प्रोफाईल तुमचा स्टँड आउट होईल। तुम्ही तुमच्या प्रोफाईल फोटोच्या खाली बायोमध्ये इमोजीज जोडू शकता, पण स्पेशल फॉन्ट्स नाही ॲड करू शकत। सो अशा वेळेला थर्ड पार्टी वेबसाईट्स कामी येतात, जिथून तुम्ही स्पेशल फॉन्ट्स कॉपी करू शकता आणि मग तुमचा बायो हा अट्रॅक्टिव्ह तुम्ही करू शकता। मोबाईलद्वारे आपल्या बायोमध्ये एक विशेष फॉन्ट जोडण्यासाठी लिंगो जॅम सारख्या वेबसाईटचा वापर तुम्ही करून तुमच्या मोबाईल डिव्हाइसद्वारे आपल्या इंस्टाग्राम बायोमध्ये नवीन फॉन्ट जोडू शकता। त्याच्यासाठी काय करायचं, तुमच्या फोनवर साईट उघडायची आहे, डाव्या हाताच्या बॉक्समध्ये आपला इच्छित बायो मजकूर टाईप करायचा आहे आणि मग तुम्हाला जो सेम बायो मजकूर तुम्हाला उजवीकडे दिसेल। तुम्हाला एखादा प्रोफाईल बघायची असेल पण तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंट शिवाय ते करायचं आहे, तर त्यासाठी लॉग इन न करता इंस्टाग्रामवर लोकांना शोधण्याचा एक मार्ग आहे आणि तो म्हणजे की खात्यांशिवाय युजर्सना शोधण्याचा पहिला मार्ग म्हणजे तुमच्या आधीपासून माहीत असलेले जे इंस्टाग्राम युजर्स आहेत त्यांचं जे नाव आहे ते www.instagram.com/ नंतर जोडा आणि मग तुम्हाला ते युजरचा प्रोफाईल दिसेल। एकदा तुम्ही पेजवर आलात की तुम्ही प्लॅटफॉर्मवर आधीपासून जे सक्रिय वापर करताना ब्राउज करण्यासाठी साइन अप बटनाच्या डावीकडील शोध म्हणजे सर्च बार वापरू शकता आणि मग तिथे तुम्हाला हव्या त्या युजर्सचा तुम्ही पाहू शकता। आता खूपदा असं होतं की आपण एखाद्या आपल्या आवडत्या युजरचा एखादा पोस्ट लाईक करतो आणि मग पुन्हा ते पाहायचं असेल तर ते कुठे पाहायचं हे आपल्याला माहिती नसतं। तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट नक्की करू शकता, तुमच्या इंस्टाग्रामच्या सेटिंग्सवर जा आणि मग अकाउंटवर क्लिक करा आणि मग पोस्ट यू हॅव लाईक्ड वर क्लिक करा। मग तिथे तुम्हाला तुम्ही केलेले लाईक्स एका ठिकाणी दिसतील। तो आपल्या आवडीनुसार कोणत्याही पोस्ट तुम्ही अनलाईक करण्यासाठी फक्त पोस्टवर तुम्हाला जायचं आहे आणि त्याखालील हृदय म्हणजे लाईक चिन्हाची निवड ही रद्द करा। काळजी करू नका, वापरकर्त्यास हे सूचित केलं जाणार नाहीये की आपण ती पोस्ट अनलाईक केलेली आहे। सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही कोणते हॅक्स किंवा ट्रिक्स तुम्ही वापरता इंस्टाग्रामसाठी ते सुद्धा नक्की शेअर करा। आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि या अशा व्हिडिओजसाठी लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा। व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह रुपाली शिंदे, लोकमत ऑक्सिजन, मुंबई।